आम्ही गोठो गेला 25 डिसेंबर जेजू जल्माचा तो दीस थंय घर केले आम्ही केलोच तो जेजू गोठो साधारण कितले दीस लागले तुमका हेका 15 दीस तरी लागले. आणि फाउंटन बे कोणी केलो तुम्ही? आम्हीच केला. आणि कोणी हेल्प केली तुका? लिओन, जो आणि जायरस सगळे कजन तुझे फ्रेंडान. तसोच आम्ही बुरक कट केला आणि चाराची दोंगरा कडी ती आम्ही शेतातली हाडून लायल्या.